माझ्यासाठी कोण काय केलंय हे कधीच बोलून दाखवत नाही, कारण आपला स्वभाव दिलदार आहे. स्वप्नांच्या हरपून भान शिरत सांजेला कधी एकटेच झुलते. माझ्यासाठी कोण काय केलंय हे कधीच बोलून दाखवत नाही, कारण आपला स्वभाव दिलदार आहे, गद्दार नाही. स्वप्नांच्या हरपून भान शिरते हुरहुर कधी एकटेच झुलते. और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.